पेडण्यातून एकही 8-10ची जर गाडी सोडली तर पेडण्यातून जाणाऱ्या पणजीला वगैरे जाणाऱ्या गाड्या नाहीत। एस टी येतात त्या डायरेक्ट हायवेतनं जातात। निदान त्या तरी याव्यात पेडण्यातनं की जेणेकरून पेडणेकरांना किंवा विद्यार्थ्यांना किंवा ज्येष्ठ नागरिकांना त्याचा फायदा व्हावा असं वाटलं होतं। आणि हा 2020 सालाचा हा लढा जो आहे तो अजूनही आम्ही चालू ठेवलेला आहे। याचं कारण असं आहे की काही वेळापुरत्याच ह्या गाड्या पेडण्यातून येतात आणि वेळ निघून गेला की नंतर त्या डायरेक्ट हायवेतनं जातात। माझी विनंती आहे, डेप्युटी कलेक्टरना विनंती आहे किंवा पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे की त्यांनी जर हायवेवर काही पेट्रोलिंग जर करून त्या गाड्या अडवल्या आणि त्यांचा जर रूट जर चेक केला तर खूपशा गोष्टी मिटण्यासारख्या आहेत असं मला वाटतं। शिवाय कदंबा स्टँड आहे तिथं प्रत्येक गाडीने आपली एंट्री दिली पाहिजे, तरच हा तिढा जो आहे तो सुटू शकेल असं माझं प्रांजळ मत आहे। त्यामुळे यावर काहीतरी ठोस उपाय करून या पूर्ववत गाड्या सर्व पेडण्याच्या स्टँडवरनं जाव्यात अशी माझी सरकारला विनंती आहे। एक मिनिट निवेदन दिली बरी गोष्ट, ना असं निवेदन दिली आणि अर्धा कधी पण म्हाका सांगलेली गोष्ट न्हू जाल्यार तेजेर कारवाई जावपाची म्हाज्या हालीची आतां एकच सांगा 2000 तुमी दिल्ले मरे एक पणीच भाबी दिता 2000 तुमी दिल्ले बरोबर 3 वर्सां फाटीं। आतां तुमी केन्ना दिला हार्डली 15 दिसां भितर कितें जालें कारवाई जाली ना आतां आमी हाडलें तुम्ही म्हणता न्हू आम्ही कारवाई केली तेन्ना आमी 7 जानेवारी 2020 आसतली तेन्ना आमकां आरटीओन आपयले आणि तेणे सुद्दां तो करस्पॉन्डंट तुमी सांगतात न्हू पोस्ट केलो तेन्ना 2020 कितें आणि तेणे एस टी सुरू केली। एस टी ह्या मार्गान जाय परत कितें जालें परत 5 महिने जाले आणि परत एस टी बंद परत कितें जालें 2022 मी लेटर दिले कोणाक आरटीओ परत तेंच्यांनी कितें केलें बसीस सुरू केले परत ते आतां बंद जाले आणि आज ते परत ॲप्लिकेशन दिल्या उपरांत तुमी ते आतां आमकां कितें परत आमी सुरू केले म्हणून आणि त्याच्या पयलीं न्हू त्या हेची कोणाचे कंट्रोली डेपोचे तेंचो जो तेचो ऑर्डर आहा की हे ज्यो बसी आहात न्हू हे पेडण्या मार्गे व्हरचे म्हणून तेन्नाचे आहा 6 महिन्या पयलींचीच आहा। तर हे जे तुमचे डिपार्टमेंटचे आरटीओ म्हणा किंवा हे जे डिपार्टमेंट आहा जे ट्राफिक पोलीस कितें काय तेचेर एक्शन घेवंक ना तुमी कितें सांगतात करूंक मेळटा इमिजिएट एक्शन स्टेटाचे आसता म्हणून ताका फक्त कितें करता आमी बाबा तेंचे चुकता आमी तेंच्या स्टेटान इन्फॉर्म करता। हे बाबतींत ऑलरेडी इन्फॉर्म केल्ले आसा आनी हे फावटी पळय एक्शन जाल्ली आहा न्हू ती पयलींच्या पेक्षा स्ट्रॉंग आसा डेफिनेट आसा। तेणी म्हाज्या एका कॉलाचेर तेणी कंप्युटर इमिजिएट नालुरकर आयिल्लो पंडित आयिल्लो म्हाका दिसता निवेदन दिलें तुवें निवेदनाचेर तुमकां आमी वस्तूची दखल घेतली कित्याक खरो प्रश्न आहा तो सादारण गरीब जनतेचो आसलो पसून बाबा कोण गरीब जनता भोंवता किंवा पयस कोण वयता ताका आमी तो तातडीन हेका घाल्लो कोणा सगळ्या आमी ज्यो गोश्टी आहा न्हू त्यो विचार घेवन घेतल्यो ती आमी केटीसीक धाडलेली डायरेक्ट आपूण केटीसीक बरयलें प्लस महाराष्ट्राक बरयलें प्लस आमी रिसेंटली आमी परत केटीसीक बरयलें त्या नंतर आमचो ट्रॅफिक सेल आहा पळय न्हू तांकां हांवें व्हडलें इन्फॉर्मेशन दिलें तशें चल्लो आमचे ते फास्ट न्हू ताका करून वायरलेस मेजर तो फोन कॉल आसता तेणी ऑलरेडी पुलिसूय डिक्लेअर केलें ताका इन्फॉर्मेशन दिली आनी कितल्योश्योच बसीन मी ऑलरेडी ड्रायव्हर सुद्दां हांगा धाडलेलो आसा। आतां आयकाय तेंच्यांनी बसी ड्रायव्हर करून हांगा धाडलेलो आसा तरी सुद्दां तुमकां एका जर बस खंयची येयना कशी दिसता तुमी आवयसर नंबर दिवंक शकता। आमी कितें सर म्हणटा खबर आरटीओ आसतात आरटीओ रोड ट्रान्सपोर्ट ऑफिसर ते जेन्ना बस उपोषण करपाक ह्या साद्या इश्यूक लागून की बसी बाबा सगळे जे पेडण्या येता ते सगळे बस स्टॉपार येवचे हेची सरकारान पयलीं उपोषण बसच्या पयलींच दखल घेवपाक जायी। उपोषण करपाक कित्याक उद्युक्त करता सरकार हे असले जे बारीक बारीक संवेदनशील इश्यू आसा ते गव्हर्मेंटान आपल्या आपूण सॉल्व करपाक जाय। तरी आसतना आयज आमचे पेडण्याचे डेप्युटी कलेक्टर श्री वांयगणकर हांगा येवन तेंच्यांनी तेची दखल घेतली आणि तेंच्यांनी त्यांच्या सांगण्या प्रमाणे तेंच्यांनी जे आमकां आश्वासन दिलां की ताचेर कार्यवाही जातली आणि जर येदा कदाचित ती कार्यवाही ह्या 15 दिसांनी जर जाली ना जाल्यार आमकां परत मागीर आमकां एक्शन घेवची पडटली आणि त्याच्या प्रमाणे मागीर वगत पडल्यार आमी ट्राफिक पोलीस आसा डेप्युटी कलेक्टर आसा
किंवा कदंबा महामंडळ आहा ताचेर मोर्चा सुद्दां व्हरपाक आमी फाटी फुडें पळोवचे ना. मागीर आमचे जे ज्येश्ठ नागरीक आहा तांकां कितले त्रास जर जाले ते सहन करपाची आमच्या ज्येश्ठ नागरिकांची तयारी आहा. तेन्ना गव्हर्मेंटान, सरकारान आनी प्रशासनान हाचेर तात्काळ कार्यवाही करची. ही कार्यवाही करता आसतना जर येदा कदाचित खंय तरी एक रोड वायडनींग करचो पडटा आनी थंय जर ते बशी भितर येवपाक कितें तरी त्रास जाता ती अडचण पयली तात्काळ तेंच्यांनी दूर करची. तुमचे ज्येष्ठ नागरिक आणि जे सुशिक्षित जे लोक आसात जांकां कळटा की आमच्या पेडणे बस स्टँडाचेर बाजारपेठीन कदंबास आणि जे एसटी बसीस आसा महाराष्ट्राच्यो ते बसीच येयना, त्या खातीर आयज ते उपोशणाक बसल्या. उपोशणाक बसप ही सुद्दां एक वायट गजाल आसा की ते ज्येष्ठ नागरीक आसा आणि उपोशण बसले म्हणून आयज कलेक्टर आमचो हांगा तांकां व्हिजीट दिवपाक येयला, दीपक वांयगणकर, आणि तो तांकां कितें सांगता की आपूण त्याची दखल घेतल्या. ताका निवेदन दिल्या 15 दीस जाले. ह्या ज्येष्ठ नागरिकांक त्यांनी फक्त एक नोटीस सुद्दां धाडूंक ना, आपूण त्याची दखल घेतल्या, तुम्ही उपोशणाक बसोंक ना. म्हणजे हो कलेक्टर आयज कमी पडटा अशें म्हाका दिसता. दुसरी गजाल, आयज तो जेन्ना हांगासर उपोशणाक बसलेल्या मनशांक हांगासर मेळपाक येता तेन्ना तेणी आपले अंडर येणारे ट्रॅफिक सेल आसा, पोलीस PI आसा, RTO आसा, तांकां घेवन हांगासर व्हिजीट दिवप. हे जे कितें घडलां ताका जबाबदार तुमी आसात आणि तुम्ही ते करतल्यात म्हणून तांकां इन्स्ट्रक्शन दिवपाक जाय आसलें. थंयसरय तो कमी पडला. दुसरें, आयज हांव कदंबाक सांगूंक सोदतां, एक कदंबाक 9:30ची बस पेडण्यासून सोडली जाल्यार पणजे वचपाक कदंबा बसीस ना. प्रायव्हेट बसीस ऑलरेडी त्यांच्या दुखण्याक लागून ते बंद पडल्यात. आयज कदंबा सुद्दां पेडण्यान वतलो जाल्यार आमच्या जे कॉलेजची भुरगीं आहा ती सकाळची तांकां कॉलेज सगळ्या भुरग्यांक चुकता. आयज जो पुन्हा ट्रॅफिक इन्स्पेक्टर असेल किंवा RTO असेल किंवा डेप्युटी कलेक्टर असेल ह्यांना परत सांगावं लागतं का? परत निवेदनं द्यायची असतात का आम्ही? आता या गोष्टी जर समजा लोकांच्या सोयीसाठी जर ही ट्रॅफिक आहे, तासपर आहे, तर याची जबाबदारी कोणाची? ही संबंधित जी डिपार्टमेंट आहे. तुम्ही असतात ना हायवेला, तुम्ही हायवेला उभे असतात, तुम्ही हायवेला उभे असताना जर त्या गाड्या तशाच जर जात असेल तर ती त्याच्यासाठी कोणी करायचं? बरं, ज्या ST स्टँडवाल्यांचा, ST वाल्यांचा जर समजा काही प्रॉब्लेम असेल तुम्ही संबंधित डिपार्टमेंटला कळवा ना. तुमच्या स्वतःच्या डिपार्टमेंटला कळवा. ते डिपार्टमेंट गोव्यातलं संबंधित डिपार्टमेंट आहे ना, RTO असेल, ट्रान्सपोर्ट असेल, आणखी काय, हे त्यांना कळवतील ना ते. मग असं तुम्ही न करता असताना उगाच आपल्या बशीत बंद करून टाकायच्या, आतमध्ये यायचंच नाही, हे काही बरोबर नाही. त्यामुळे आमची एक रिक्वेस्ट आहे, आम्हाला जे आता आश्वासन दिलं, खरं म्हणजे आम्ही काल दरपासून एक वाट बघत होतो की आम्हाला पेडण्याचे डेप्युटी कलेक्टर हे आम्हाला एखादं लेटर देतील की बाबा तुम्ही उपोषणला बसू नये. आम्ही त्याच्यासाठी गाड्या येण्यासाठी सर्व जे काही प्रयत्न आहेत, जे काही पत्रव्यवहार आहे तो आम्ही केलेला आहे. परंतु काल संध्याकाळपर्यंत आम्हाला कुठल्याही तऱ्हेचं, उलट आम्ही परवाच्या दिवशी सुद्धा एक पत्र देऊन कलेक्टरांना कळवलेलं होतं की आम्ही परवा उपोषणला बसणार आहोत म्हणून. परंतु त्याची तशा तऱ्हेची आता ते स्वतः येऊन त्यांच्याने आश्वासन दिलं. या आश्वासनाच्यामुळे आम्ही आजच्या दिनी थांबत आहोत. परंतु